Hello student, in previous video we saw introduction and summary of the novel 4.2 to Sir with Love. Now today we see the theme of the novel and synopsis of the extract. Students teacher relationship, prejudice and racism are the major themes of the novel. These are the three themes of the novel. Students teacher relationship म्हणजे विद्यार्थ्यांनी शिक्षकामधील संबंध, नंतर प्रेजुडाइस म्हणजे गर्विष्ठपणा अँड रॅसिझम म्हणजे वंशवाद. ह्या तीन थीम, दीज आर द थ्री themes in the novels. E.R. Braithwaite gets a job of a teacher in a rather rough and notorious school. Yes, in summary, we saw that E.R. Braithwaite, who is the narrator, get a job as a teacher. टीचरचा जॉब मिळाला होता in one of the rather rough, थोडीशी रफ प्रकारची शाळा होती. and also notorious म्हणजे well known for bad activities. Yes, in a rather rough and notorious school, he finds that the students belong to a background that is not suitable for learning and their overall development and the progress. Yes, so the writer called that school rough and notorious, and there is a reason behind it. आणि त्याच्या मागे कारण सुद्धा आहे, कारण की he find that students in that school belong to a background that is not suitable for learning. म्हणजे त्या शाळेतले जे विद्यार्थी होते त्यांचं बॅकग्राऊंड जे होतं आर नॉट सुटेबल फॉर लर्निंग. त्यांचं बॅकग्राऊंड हे शिक्षणासाठी सुटेबल नव्हतंच. अँड ओव्हरऑल डेव्हलपमेंट अँड प्रोग्रेस म्हणजे द बॅकग्राऊंड ऑफ दोज स्टुडंट्स आर नॉट सुटेबल फॉर लर्निंग अँड ओव्हरऑल डेव्हलपमेंट अँड प्रोग्रेस म्हणजे एकूण त्यांच्या विकासासाठी, त्यांच्या प्रोग्रेससाठी, त्यांच्या डेव्हलपमेंटसाठी आणि त्यांच्या लर्निंगसाठी त्या तिथील जे विद्यार्थी होते त्यांचं बॅकग्राऊंड काही व्यवस्थित नव्हतं. अँड सो द पोएट कॉल दॅट स्कूल ॲज ए रफ अँड नोटोरियस स्कूल. ही नोटिसेस दॅट द स्टुडंट्स आर इन नो मूड टू चेंज देअर ॲटिट्यूड्स अँड बिहेवियर. yes he finds that their background is not proper, is not suitable for the learning and overall development and progress, and all that thing, due to all that things students are not in the mood to change their attitudes and behavior. आणि स्टुडंट सुद्धा काय त्यांचं जे मूड होतं, त्यांचा ॲटिट्यूड होता, बिहेवियर होतं, हे चेंज करण्यासाठी सुद्धा काय तिथले त्या शाळेतील विद्यार्थी काय तयार नव्हते. ब्रेथवेट्स विथ हिज नोवेल अँड क्रिएटिव्ह आयडियाज, innovative techniques. Yes, we find, yes, Braithwaite with his novel and creative ideas, innovative techniques and understanding the students' psychology ultimately wins their hearts in no time. बघा, though students are not ready to change their attitudes, moods and behavior, after all ब्रेथवेट्स नोवेल आणि क्रिएटिव्ह आयडियाज, त्याच्या ज्या नवीन नवीन आणि क्रिएटिव्ह आयडियाज होत्या, इनोव्हेटिव्ह टेक्निक्स, नवीन नवीन त्याची टेक्निक्स आणि अंडरस्टँडिंग द स्टुडंट्स, या म्हणजे दीज आर द क्वालिटीज आर इन द ब्रेथवेट. ही हॅज नोवेल अँड क्रिएटिव्ह आयडियाज, इनोव्हेटिव्ह टेक्निक्स अँड अंडरस्टँडिंग द स्टुडंट्स सायकोलॉजी. विद्यार्थ्याची मानसिकता समजून घेत होते. या गोष्टीमुळे काय झालं, अल्टिमेटली ही विन्स द हर्ट्स ऑफ द स्टुडंट्स. मात्र जरी ते मुलं बदललं नव्हते, मात्र त्यांनी आपल्या नोवेल आयडियाज असेल, बिहेवियर असेल, क्रिएटिव्ह आयडियाज असेल, इनोव्हेटिव्ह टेक्निक्स असेल, बाय नोविंग द स्टुडंट सायकोलॉजी असेल, विद्यार्थ्याची सायकोलॉजी काय आहे बा, मानसिकता काय, या सगळ्या गोष्टीला समजून घेऊन त्यांनी काय केली, ही विन ओव्हर द स्टुडंट्स. Though he was bullied, harassed, mentally and physically tortured many times, he didn't lost his patience and continued implementing his novel ideas and techniques that helped him to bring a significant changes in his student life. बघा, though he was bullied म्हणजे त्याला त्रास द्यायचे विद्यार्थी, हरॅश करायचे, and mentally and physically torture म्हणजे his students are bullied him,
harass him, torture mentally and physically many times. आणि मेंटली आणि फिजिकली त्या टॉर्चर सुद्धा करायचे. बट ही डिडंट लॉस हिज पेशन्स. मात्र यानंतर त्यांनी पेशन्स म्हणजे त्याची जी सहनशीलता होती, ही डिडंट लॉस हिज पेशन्स अँड कंटिन्यू इम्प्लिमेंटिंग हिज नोवेल आयडिया. म्हणजे while implementing the novel ideas, creative ideas, innovative techniques, his students sometimes bullied him, harassed him, torture him mentally and physically. After all, he didn't lose his patience. मात्र त्याने आपला म्हणजेच त्याला सहनशीलता गमावली नाही and started continuing in his efforts of implementing his novel ideas and techniques. आणि मात्र तो त्याची जी नोवेल आयडियाज होती, नोवेल टेक्निक्स होती, याचं इम्प्लिमेंटेशन त्यांनी चालूच ठेवलं आणि त्याचाच फायदा त्याला असा झाला टू ब्रिंग अ सिग्निफिकंट चेंज हिज स्टुडंट्स लाईव्ह. आणि त्याच्यामुळे स्वाभाविकच काय, त्याचे जे स्टुडंट्स होते त्यांच्या लाईफमध्ये काय एक खूप आमूलाग्र असा बदल घडून आला. इट इज द फर्स्ट theme of this novel, student and teachers relationship. म्हणजे by behaving properly, by using the innovative ideas, innovative technique, creative techniques, yes, he made the change in students behavior. Now second theme is of the racism. The racism prevalent in Great Britain during the mid 1940s, the time period during which To Serve with Love takes place is yes. So in the mid of the 1940s there was a racism prevalent in Great Britain. ग्रेट ब्रिटन मध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वंशवाद वाढलेला होता 1940च्या दशकात. आणि तेव्हाच द टाइम पिरियड ड्युरिंग विच टू सर्व विथ लव टेक्स प्लेस इज ऑफ द प्रायमरीली सिग्निफिकन्स इन द नोवेल. आणि द सेम टाइम यस अँड दॅट इज टेकन बाय द रायटर इन द नोवेल टू सर्व विथ लव. Then there cites repeated incidents in which he explains the racism of white Britons, including the encounters on the bus, at the job interviews, at Greenslade School, when searching for housing, at a restaurant with his girlfriend, and so on. Yes, so in the 1940s there was a racism prevalent in Great Britain, and writer get the experiences of English racism or white racism of white Britain's peoples. लेखकाला सुद्धा या वंशवादाचा तिथं लेखकाला काय अनुभव आला होता. यस कुठे यस इन्क्लुडिंग द इन्काउंटर्स ऑन द बस, जेव्हा बसमध्ये ॲट द जॉब इंटरव्ह्यू, जेव्हा ते जॉब इंटरव्ह्यूला गेले होते त्यावेळेस, ग्रीनस्लेट स्कूलमध्ये, अँड सर्चिंग हाऊस जेव्हा ते आपल्या गर्लफ्रेंड सोबत रेस्टॉरंटमध्ये गेले, या सर्व ठिकाणी रायटर गॉट द एक्सपिरियन्स ऑफ द रॅसिझम. म्हणजे वंशवादाचा त्यांना अनुभव आला होता की कशा प्रकारे हे गोरे लोक, व्हाईट ब्रिटिश पीपल, इंग्लिश पीपल बिहेव विथ द ब्लॅक पीपल. ॲट द आउटसेट ब्रेथवेट्स इज स्ट्रक द अनएक्सपेक्टेडनेस ऑफ सच प्रेजुडाइज. यस, नंतर तिसरी थीम आहे प्रेजुडाइज. ॲट द आउटसेट Braithwaite is struck by the unexpectedness of such prejudice. Yes, when the novel is started, that time we see that Braithwaite struck the unexpected of prejudice. तो काय थोडं त्याला याला सुद्धा थोडं गर्व त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला गर्व दिसून येतो. कोणामध्ये? ब्रेथवेट मध्ये. प्रेजुडाइज. He was brought up in the British Guiana and he viewed himself as a British citizen. Yes. कारण की ही वॉज ब्रॉट अप इन द ब्रिटिश गुइना. तो ब्रिटिश गुइनामध्ये वाढले म्हणजे ब्रिटिश गुइनामध्ये वाढलेला होता. अँड ही व्ह्यू हिमसेल्फ ॲज अ ब्रिटिश सिटीजन, नॉट ॲज अ ब्लॅक ब्रिटिश सिटीजन इन ब्रिटिश कॉलनी. तो स्वतःला ब्रिटिश समजत होता. यस, नॉट ॲज अ ब्रिटिश ब्लॅक ब्रिटिश सिटीजन इन ए ब्रिटिश कॉलनी. तो स्वतःला त्या ब्रिटिश लोकांचं जे वसाहत होती त्याच्यामधला ब्लॅक ब्रिटिश सिटीजन न समजता
तो स्वतःला ब्रिटिश सिटीजन स्वतःला समजवता, ब्रिटिश नागरिक स्वतःला समजवता. वेन ही सर्व ग्रेट ब्रिटन इन द रॉयल एअरफोर्स दॅट गिव्ह हिम रिस्पेक्ट अँड एस्टीम इन द सोसायटी. कारण की आणि त्याच्या मागचं कारण म्हणजे तो स्वतःला ब्रिटिश नागरिक समजत होता आणि त्याच्यामध्ये देर इज अ रिझन बिहाइंड दॅट. कारण की वेन ही वॉज वर्किंग इन द ब्रिटिश रॉयल आर्मी, यस, others gave him respect and esteem in the society. म्हणजे त्यावेळेस त्याला ब्रिटिश लोक रिस्पेक्ट सुद्धा देत होते आणि त्याचं एक महत्वाचं त्याला महत्वाची स्थान सुद्धा देत होते. केवळ वेन ही वॉज वर्किंग इन द ब्रिटिश एअरफोर्स अँड ड्यू टू दॅट द प्रेजुडाइज वॉज इन ब्रेटवेट. The day he left the job, he finds himself to be an outsiders. मात्र जेव्हा त्याची त्या ब्रिटिश रॉयल आर्मी मधनं जेव्हा जॉब गेला, यस, ही फाइंड्स हिमसेल्फ टू बी अन आउटसाइडर. मात्र त्यावेळेस लोक त्याच्यासोबत काय एखादी बाहेरचा आहे बा, आपल्या वसाहतीमधला आहे व्यक्ती आहे, अशा प्रकारचं आउटसाइडर आहे, अशा प्रकारचं वागायला लागले. ब्रेटवेट्स एक्सटेन्सिव्ह एक्सपिरियन्सेस अँड एज्युकेशन वॉज नो यूज इन जॉब. Braithwaite's extensive experiences and education was of no use in job interviews where he is informed that the job has already been filled or he is overqualified for it. आणखी बघा, Braithwaite has the extensive experiences, but that experiences isn't प्रॉफिटेबल फॉर हिम टू गेट ए जॉब. त्याचा जो जरी काय एक्सपिरियन्स होता पण तो त्याला काय जॉब मिळवण्यासाठी पुरेसा नव्हता. वॉज नो यूज इन द जॉब इंटरव्ह्यूज वेअर ही इज इन्फॉर्म दॅट. कारण की जिथे कुठे तो जॉब इंटरव्ह्यू साठी जात होता, यस, ही इज इन्फॉर्म दॅट द जॉब इज ऑलरेडी बीन फिल्ड. त्याला सांगितलं जातं की जॉब has already been filled or he is over qualified for it. किंवा त्याला सांगायचं की यस, तुम्ही या जॉबसाठी काय क्वालिफाय, यू आर ओव्हर क्वालिफाय, तुम्ही जास्त शिकलेले आहे, आम्हाला इतके शिकलेला काय व्यक्ती या जॉबसाठी पाहिजे नाही. This heightens the Braithwaite's sense of betrayal for the British. आणि या सगळ्या गोष्टीमुळे काय झालं म्हणजे बिहेवियर ऑफ द सिच्युएशन इन दॅट ब्रिटन. यस, Braithwaite's sense of betrayal म्हणजे विश्वासघात फॉर द ब्रिटिश. त्याला असं वाटायचं की यस, वेन आय वॉज वर्किंग इन द ब्रिटिश रॉयल आर्मी पीपल गिव्ह मी रिस्पेक्ट, यस, आणि आता मात्र जेव्हा मी ब्रिटिश आर्मी मध्ये पीपल डू नॉट रेडी टू गिव्ह मी द जॉब. आणि त्याच्यामुळे त्याला असं वाटलं की ब्रिटिश पीपल बिट्रेड मी, म्हणजे ब्रिटिश लोक काय मला फसवून राहिलेले असं त्याला वाटायचं. इंटरेस्टिंगली ही नेवर लॅशेस out physical and only rarely does he do so vigorously. This heightens the Braithwaite's sense of betrayal for the British. Interestingly, he never lashes out physically and only rarely does he do so verbally. Listen here. मात्र सगळ्यात मोठी गोष्ट जी होती ही नेवर लॅशेस म्हणजे मारहाण करणे आउट फिजिकली, म्हणजे त्याच्यावर फिजिकल अटॅक, यस, अटॅक नाही झाला. अँड ओनली रेअरली डज ही डू सो वर्बली. यस, देर इज अ वर्बल अटॅक ऑन हिम अबाउट द रॅसिझम, नॉट द फिजिकली. ही एक्झिबिट्स पेशन्स, एंडोरन्स ॲट टाइम्स अँड ॲट अदर्स ही डिस्क्राइब द वे द रेज inside him in transforming into a hatred so strong that he desired to hurt those who treat him unfairly. Listen here, he exhibit, मात्र का केलं त्यानंतर, he exhibit patience, endurance. Yes, मात्र after that he exhibit patience, endurance at times. He show the patience in him and at others he described the way the rage म्हणजे संताप inside him in transforming into hatred so strong that his desire to hurt those who treat him unfairly. आता मात्र काय झालं, he made totally transformation in him, the hatred in him, rage inside him, he transferred that into the good behavior. मात्र त्याच्यामधला जो तिरस्कार होता ब्रिटिश लोकांविषयी, राग होता, त्याचं त्यांनी आता त्याचं कशामध्ये परिवर्तन केलं, यस, प्रेमामध्ये परिवर्तन केलं.
यस, आणि तो या ब्रिटिश लोकांसोबत आता आणि पेशंटली काय तो वागायला लागला. ॲज अ रिझल्ट ऑफ सच एक्सपिरियन्सेस ब्रेथवेट्स फाइंड्स द स्टुडंट्स ॲट द ग्रीनस्लेट स्कूल टू बी ए बिट नोटोरियस अँड रफ इन बिहेवियर बट विथ प्रॉपर केअर अँड ट्रीटमेंट. आणि त्याच्यामुळे काय झालं बघा की ही चेंज हिज बिहेवियर, ही चेंज हिज ॲटिट्यूड टुवर्ड्स द ब्रिटिश पीपल. He learned patience and due to that the students in his Greenslade school to be a bit notorious and rough in behavior. ते काय notorious आणि behavior मध्ये सुद्धा काय होते, rough होते behavior, but with proper care and treatment. They started to give the proper treatment and they started to take care of रायटर. मग आता हे विद्यार्थी जे नोटोरियस होते, कुठेतरी रफ त्यांचं बिहेवियर होतं, ते विद्यार्थी सुद्धा लेखक चेंज झाल्यामुळे, नॅरेटर चेंज झाल्यामुळे ते विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा परिवर्तन झालं. अँड दे स्टार्टेड टू बिहेव टुवर्ड्स द नॅरेटर ॲज ए टीचर केअरफुली अँड दे ट्रीट हिम वेल. All the students would surely achieve success and desire goals in their life, and due to his teachings all the students achieve success and desire goals in their lives. आणि त्यांना त्यांच्या लाईव्ह जीवनामध्ये सुद्धा काय त्यांचे जे काही लक्ष्य होते ते पूर्ण झाले. Now we see the synopsis. Synopsis of extract. Synopsis म्हणजे सारांश. In this extract, Braithwaite recounts the half-yearly reports of the Students' Council, in which the students of the school report to the faculty and other students on what they have been studying thus far. Listen, now the extract which is given in this essay or in this novel, Braithwaite recounts म्हणजे सांगणे. तो आपला एक Braithwaite recount the half-year reports of the students half-yearly reports of the student councilचं जे होतं त्याचा जो लेसन आहे या नोवेलमध्ये दिलेला आहे इथे आपल्याला अभ्यासक्रमामध्ये. In this extract, Braithwaite recounts the half-yearly reports of the Students' Council, in which the students of the school report to the faculty and other students on what they have been studying thus. Yes, in that half-yearly reports program, the students telling what they have been studying in their class. How are their teachers? या सगळ्या गोष्टीची माहिती स्टुडंट्स त्या हाफ इयरली रिपोर्ट कार्डच्या प्रोग्राम मध्ये देतात. Braithwaite's class representatives speak knowledgeably about their coursework and place a considerable amount of emphasis on how much they have learned about the different people, cultures, customs, and the importance of international and interracial cooperation. Yes, in that program, Braithwaite's class representative, Braithwaiteचा जो क्लास रिप्रेझेंटेटिव्ह असतो त्याच्या वर्गाचा जो प्रतिनिधी असतो, स्पीक नॉलेजेबली अबाउट देअर कोर्स वर्क, तो खूप चांगल्या प्रकारे त्यांच्या कोर्स वर्क विषयी काय एक्सप्लेन करतो. अँड प्लेस ए कन्सिडरेबल अमाऊंट ऑफ एम्फॅसिस अँड हाऊ मच दे हॅव लर्न. तो त्या ब्रेकवेटच्या क्लासचा जो क्लास रिप्रेझेंटेटिव्ह असतो तो सांगतो की हाऊ दे हॅव लर्न अबाउट द डिफरंट पीपल, की त्यांना आपल्या शिक्षकाकडनं वेगवेगळ्या लोकांविषयी, कल्चर्स विषयी, कस्टम्स विषयी अँड द इम्पॉर्टन्स ऑफ द इंटरनॅशनल अँड द इंटररॅशियल कॉर्पोरेशन विषयी, आंतरराष्ट्रीय आणि आंतरवांशिक सहकार्याविषयी कशा प्रकारे त्यांना नॉलेज मिळालं याविषयी तो क्लास रिप्रेझेंटेटिव्ह त्या प्रोग्राम मध्ये काय एक्सप्लेन करतो. Yes, Miss Joseph and Denham, both students of Braithwaite's class, presides over the meeting. Yes, these are the students of Braithwaite class. कोण? Miss Joseph and Denham presides over the meeting. ते काय चेअरपर्सन म्हणून काय मीटिंगला अटेंड असतात. At the outset, Mr. Florin, the headmaster, addressed the meeting with a lengthy but well-received presentation. Yes, when that program starts, Mr. Florin, the headmaster, who is the headmaster of that school, Mr. Florin,
ॲड्रेस द मीटिंग विथ लेंदी, त्याचं भाषण थोडंसं लांब असते, बट ही ॲड्रेस but well received presentation one after another. Each class gives a brief report of their progress. त्यानंतर एक प्रत्येक वर्गाचा काय रिप्रेझेंटेटिव्ह येत जातो आणि आपल्या वर्गाच्या प्रोग्रेस विषयी तिथे काय बोलतो. Though they are chosen representative on what they have been studying in each subject so far, आणि तो प्रत्येक रिप्रेझेंटेटिव्ह स्टेज येऊन सांगतो की what they have been studying in each subject so far, आणि प्रत्येक विषयामध्ये काय काय शिकले तो सांगत जातो. A panel of teachers is chosen for each class to answer any questions regarding the report submitted by the class, आणि when that representative giving the report of his class, a panel of teachers is chosen for each class, आणि प्रत्येक क्लाससाठी काय एक शिक्षकाचं काय पॅनल निवडलेलं असते टू आन्सर एनी क्वेश्चन्स रिगार्डिंग द रिपोर्ट सबमिटिंग बाय द क्लास, आणि तो विद्यार्थी प्रेझेंटेशन देत आणि त्याला जर काही प्रश्न उपस्थित झाले असेल त्यांच्या प्रश्नाचं निराकरण करण्यासाठी प्रत्येक वर्गासाठी वेगवेगळे शिक्षकाचे पॅनल असायचे. ते पॅनल त्यांच्या प्रश्नाचं काही निराकरण करायचे. द लोवेस्ट क्लास बिगिन फर्स्ट. नाउ वेन धिस प्रोग्राम इज स्टार्टेड द लोवेस्ट क्लास बिगिन फर्स्ट. सगळ्यात खालचा जो वर्ग होता त्याच्यापासून सुरुवात झाली. And it is obvious that as the students progress through the rank, there is a marked development in their ability to express themselves. Mr. Braithwaite's class, being the oldest, was the last to present their reports. आता Braithwaite is the class teacher of the senior class, आणि त्याच्यामुळे त्याचा क्लास प्रेझेंटेशन मध्ये काय सेफ्टी होता. Miss Joseph begins the highest class proceeding by clarifying that the common theme underlying all the studies this term is the interdependency of mankind. Now Miss Joseph जी होती त्याच्या क्लासची रिप्रेझेंटेटिव्ह होती कोणाच्या, ब्रेथवेटच्या. clarifying that the common theme underlying all their studies this term is the interdependency of mankind. Yes, Miss Joseph स्पीकिंग ऑन द इंटरडिपेंडन्सी ऑफ मॅनकाइंड, म्हणजे माणूस एकमेकावर कशा प्रकारे अवलंबून आहे याच्याविषयी मिस जोसेफनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं. पॉटर स्पीक इन द फील्ड ऑफ मॅथ. पॉटर स्पीकिंग इन द फील्ड ऑफ मॅथ फोकसिंग ऑन हाऊ ग्रेटर अंडरस्टँडिंग इन द वर्ड्स इज फॉस्टर्ड बाय द यूज ऑफ कॉमन वेट्स अँड मेजर्स. जो पॉटर होता ही स्पीकिंग अबाउट द मॅथ्स विषयी बोलला आणि त्यामध्ये की हाऊ ग्रेटर अंडरस्टँडिंग ऑफ द वर्ड्स फॉस्टर्ड बाय यूज ऑफ द कॉमन वेट्स अँड मेजर्स, म्हणजे हाऊ वी यूज द कॉमन वेट्स अँड मेजर्स याच्याविषयी पॉटर बोलला. मिस पेग अँड जॅक्सन स्पीक इन जॉग्राफी. मिस पेग आणि जॅक्सन जॉग्राफी विषयी बोलला. अँड मिस डरे अँड फरमान डिस्कस द सब्जेक्ट ऑफ फिजिओलॉजी. फिजिओलॉजी म्हणजे शरीरशास्त्र. मिस डर अँड फरमान जो आहे डिस्कस द सब्जेक्ट ऑफ फिजिओलॉजी. विथ फरमान स्टीलिंग द शो बाय एक्झिबिटिंग अ मॉडेल ऑफ ए ह्युमन स्केलेटन अँड स्ट्रेसिंग द क्लास कंक्लुजन दॅट बेसिकली ऑल पीपल वेअर द सेम. नाउ while giving the presentation of physiology, Furman show by exhibiting a model of human skeleton. त्यांनी एक ह्युमन स्केलेटनचं मानवाचा जो सापळा असतो त्याचं एक मॉडेलचं एक्झिबिट केलं. अँड स्ट्रेसिंग द क्लास कंक्लुजन दॅट बेसिकली ऑल पीपल वेअर द सेम. आणि बाय एक्झिबिटिंग द ह्युमन स्केलेटन फरमान सेइंग दॅट ऑल पीपल वेअर द सेम. आणि त्यांनी सांगितलं की तो सांगायला दाखवून की सगळ्या लोक काय सारखेच असतात. मिस डॉड रिपोर्ट्स ऑन हिस्ट्री अँड मिस जोसेफ ऑन डोमेस्टिक सायन्स. डेनम क्रिएट्स अ स्टियर बाय स्पीकिंग ऑन रिक्वायर्ड सब्जेक्ट ऑफ PT and games, complaining that the class was ill-conceived and pointless. Yes, Denham जो होता creates a steer by speaking on the required subject of the PT. तो PT विषयी बोलला and yes म्हणजे he speak about the required subject of PT and games, complaining that the class was ill-conceived and pointless. Mr. Weston, Mrs. Dale Evans and Miss Phillips are chosen at random to answer the students' questions
arising from the senior presentation. When seniors are giving the presentation, that time Mr. Weston, Mrs. Dale, Evans and Miss Phillips randomly chosen to answer the students' questions. When Denham pursued his inquiry on the necessity of requiring all the students to take PT, yes, जेव्हा Denham is speaking about the necessity of requiring all students to take PT, म्हणजे PT घेण्याविषयी त्यांनी जेव्हा आपली भूमिका सांगितली, मिस वेस्टर्न रिस्पॉन्स क्वाईट रिडिक्युलसली. आता त्यावेळेस मिस वेस्टर्न जी होती रिस्पॉन्स ridiculously on the subject of PT, trying to bluster his way out of the subject and offering no coherent arguments, and she is going against the Denham speaking on the PT, but there is not any coherent arguments on that topic. म्हणजे मात्र त्याच्यावर असा काही सर्वसमावेश काही आर्ग्युमेंट्स नव्हता तिचा. Unexpectedly, the quiet and hesitant Miss Phillips steps in and gives us sturdy defense of the practice, and Denham, knowing that he has been outwitted, has no choice but to respectful dares. Yes. Has no choice but to respectful cheese his heated protest. Braithwaite is immensely satisfied with the progress of the student of the class, and in this way all the students give the representation of different subject, and at last by seeing their representation, Braithwaite satisfied with the progress of the student of his class. आणि शेवटी ब्रेकवेटला सुद्धा आपल्या वर्गाचं रिप्रेझेंटेशन पाहून खूप समाधान वाटलं की त्यांची